पुणे शहरामध्ये रात्री 11 नंतर संचारबंदी लागू करण्यात आली आहे. रात्री 11 नंतर विनाकारण फिरणाऱ्यांविरोधात कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा सहपोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र शिसवे यांनी दिलाय. शहरातील दुकानं रात्री 8 तसंच उपाहारगृह रात्री 10 वाजेपर्यंत उघडी ठेवण्यासाठी मुभा देण्यात आली आहे. उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर झाल्यानं रस्त्यावर उतरलेल्या रंगकर्मींची सांस्कृतिक मंत्री अमित देशमुख यांनी दखल घेतली असून आज मंत्रालयामध्ये त्याबाबतची बैठक आयोजित करण्यात आली. दुपारी 12 वाजता ही बैठक होणार आहे. हजारो कलावंतांवर उपासमारीची वेळ आली आहे. अनेकदा मदतीची मागणी करून सुद्धा राज्य सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप रंगकर्मींनी केलाय. जळगाव जिल्ह्यामध्ये डेल्टा प्लसचे रुग्ण आढळून आल्यानंतर चिंतेचं वातावरण आहे. डेल्टाचे रुग्ण आढळून आल्यानं आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. कोरोनाबाधित रुग्णांचे रक्ताचे नमुने संकलित करून ते NIV कडे तपासणीसाठी पाठवण्यात आले होते आणि त्यात डेल्टा प्लसचे 7 रुग्ण आढळून आले, त्यामुळे खळबळ उडाली. तर डेल्टा प्लसचे रुग्ण बरे होत असल्याचं आरोग्य विभागाकडून सांगण्यात येत आहे. मुंबईमध्ये कोरोना रोखण्यात धारावीनं आघाडी घेतलेली आहे. तर दुसऱ्या लाटेदरम्यान आतापर्यंत 8 वेळा एकही रुग्ण सापडलेला नाहीये. धारावीला लागून असलेल्या माहीमनं सुद्धा आता धारावीचा कित्ता गिरवायला सुरुवात केली आहे. माहीममध्ये सुद्धा रुग्णसंख्या 0 आली आहे. मुंबईमध्ये कोरोना नियंत्रणात आहे. मुंबईत दुसऱ्या लाटेत नीचांकी रुग्ण आढळून आलेत. 24 तासातल्या मुंबईतल्या रुग्णांचा आकडा हा 200 आहे. दिवसभरात 3 रुग्णांचा मृत्यू झाला. पालिका कोरोनाला रोखण्यासाठी लसीकरणावर भर देते. दिवसभरात 97,000 व्यक्तींचं लसीकरण करण्यात आलं. यात शिक्षणासाठी परदेशात जाणाऱ्यांचं आणि बेडरिडन नागरिकांचा सुद्धा समावेश होता. ऑक्सिजन पुरवठ्याबाबत कृती अहवाल सादर करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं केंद्राला दिलेत. 2 आठवड्यात हा अहवाल सादर करावा लागणार आहे. येत्या काळात मेडिकल इमर्जन्सीमध्ये ऑक्सिजनची कमतरता भासू नये यासाठी नॅशनल टास्क फोर्सनं केंद्राला काही सूचना केल्या. कोरोना काळामध्ये सर्वसामान्यांचं बजेट कोलमडलंय. त्यात पेट्रोल डिझेलचे वाढते दर पाहता अनेकांनी आपला मोर्चा सायकलकडे वळवलाय. मात्र आता सायकल मिळणं सुद्धा मुश्किल झालंय. सायकल खरेदीसाठी 6 महिने ते 1 वर्ष थांबावं लागतंय. सायकलींच्या मागणीमध्ये 30 ते 40% वाढ झाल्यानं हा तुटवडा भासतोय. तीन महिन्यात मुंबईचं लसीकरण पूर्ण होणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. आतापर्यंत 76,00,000 डोस देण्यात आलेत. मुंबईत रोज जवळपास 80,000 ते 1,00,000 पर्यंतचं लसीकरण केलं जातं. जास्त प्रमाणात डोस मिळाले तर 1,50,000चा टप्पा सुद्धा गाठला जातो. त्यामुळे सध्या परिस्थितीत मिळणाऱ्या डोसमध्ये नोव्हेंबर अखेरपर्यंत सर्व मुंबईकरांचं लसीकरण पूर्ण होईल अशी माहिती पालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी दिली आहे. झायडसच्या कोरोना लसीला आठवड्याभरात आपत्कालीन वापराची परवानगी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे लसीच्या प्रतीक्षेत असलेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळू शकतो. या लसीला परवानगी मिळाली तर देशातली ही 6वी कोरोना लस ठरणार आहे. येत्या 15 ऑगस्टपासून लसीचे 2 डोस घेतलेल्या मुंबईकरांना लोकल प्रवासाची परवानगी देण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर स्टँडअप कॉमेडियन असलेल्या अतुल खत्री यांनी टी शर्टवरच वॅक्सिन सर्टिफिकेट प्रिंट करून घेतलंय. त्यांचा हा फोटो त्यांनी ट्विट केलाय. पांढऱ्या रंगाच्या टी शर्टमधील खत्रींचा हा फोटो सध्या चर्चेचा विषय ठरतोय. राज्य शिक्षण मंडळाकडून 10वी आणि 12वीच्या फेरपरीक्षांसाठी तयारी सुरू करण्यात आली आहे. या दोन्ही परीक्षा पुढच्या काही महिन्यात घेण्याचं नियोजन आहे. यासाठी विद्यार्थ्यांकडून परीक्षेसाठी अर्ज भरण्यासाठी कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. मंडळाच्या www.mahahscbo.cbboard.in या संकेतस्थळावर 11 ते 18 ऑगस्ट या कालावधीमध्ये अर्ज भरता येणार आहेत. राज्यात मध्यवर्ती ग्रंथालयातली 12 लाख पुस्तकं ऑनलाईन उपलब्ध झालेली आहेत. नव्या पिढीला पुस्तकं सहज उपलब्ध व्हावीत यासाठी ती ऑनलाईन उपलब्ध करण्यात आली आहेत. उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय आणि राज्य मध्यवर्ती ग्रंथालयानं राज्य मध्यवर्ती ग्रंथालयामध्ये आझादी का अमृत महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यावेळी उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी ही माहिती दिली आहे. गिरीश महाजन यांनी महाविकास आघाडी सरकारवर सडकून टीका केली. मागच्या 2 वर्षात राज्यात महाविकास आघाडी सरकार काम करतंय, मात्र एकही नवीन काम सरकारनं केलेलं नाही. फक्त नाव देऊन श्रेय लाटण्याचं काम या सरकारनं केलंय. आपली पाठ स्वतःच्याच हातानं थोपटून घेणारं हे सरकार आहे अशी टीका गिरीश महाजन यांनी केली आहे. त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यामध्ये ते बोलत होते.
राज्यातील जिल्हा बँकांची निवडणूक प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश सहकार विभागाने दिलेले आहेत. कोरोनामुळे या निवडणुका रखडलेल्या होत्या. जिल्हा बँकांच्या निवडणुका 31 ऑगस्ट नंतर तातडीनं घेता याव्यात यासाठी आतापासून प्रारूप मतदार याद्या तयार करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले. बाप्पाचं आगमन काही दिवसांवर येऊन ठेपलेलं असताना कोकणात जाणाऱ्यांची संख्या सुद्धा वाढली आहे. कोकणात जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्या बुकिंग फुल झाल्या. यामुळे या ज्या रेल्वे गाड्या कोरोनामुळे बंद करण्यात आल्या होत्या त्या सगळ्या पॅसेंजर गाड्या गणेशोत्सवात सुरू कराव्यात अशी मागणी सध्या करण्यात येत आहे. चंद्रपुरामध्ये पीओपी मूर्ती बनवण्यावर बंदी लावण्यात आलेली आहे. शहरात निर्मिती, आयात, साठा विक्री होऊ नये यासाठी प्रशासन लक्ष ठेवणार आहे. दुकानात पीओपीची मूर्ती आढळल्यास कारवाई करण्यात येईल आणि त्यासाठी 10,000 दंड सुद्धा ठोठावण्यात येणार आहे. इंडियन एलपीजी कनेक्शन आता फक्त एका मिस कॉलवर उपलब्ध होणार आहे. इंडियन एलपीजी कनेक्शनसाठी नोंदणीकृत फोन क्रमांकावरून मिस कॉल देऊन मागणी करता येणार आहे. ग्राहकांनी 8454955555 या नंबरवर मिस कॉल दिल्यानंतर मागणीची नोंदणी केली जाईल. त्यामुळे ग्राहकांना इंडियन एलपीजी त्वरित आणि सोप्या पद्धतीने उपलब्ध होणार आहे. मुंबईवर पाणी संकट ओढवण्याची शक्यता आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या तलाव क्षेत्राकडे पावसानं पाठ फिरवली आहे. गेल्या काही दिवसांपासून अगदी तुरळक पाऊस पडतोय. सध्या 7 तलावात मिळून 80% जास्त पाणी साठा आहे. मात्र पुढच्या 1.5 महिन्यात पाऊस पडला नाही तर या भागात पाणी पुरवठ्याचं नियोजन कोलमडण्याची शक्यता आहे. कोरोनाचा सोन्या चांदीच्या दराला मोठा फटका बसलाय. गेल्या 4 महिन्यातील नीचांकी दरांची नोंद करण्यात आली. आंतरराष्ट्रीय पातळीवर सोन्या चांदीच्या मागणीवर परिणाम होऊन त्याचे भाव कमी झालेत. सोमवारी चांदीत 2,500 तर सोन्याच्या भावात 1,300 रुपयांची घसरण झाली आहे. चांदी 66,000 तर सोन्याचा भाव 47,000 घरात पोहोचलाय. बुलढाण्यात एका तरुणाच्या वीरुगिरीमुळे सगळी यंत्रणा कामाला लागली. बुलढाणा शहराच्या मध्यभागी असलेल्या BSNL टेलिफोन टॉवरवर हा तरुण चढला. हा टॉवर जवळपास 350 फूट उंच आहे. त्यामुळे या ठिकाणी तणाव निर्माण झाला. ड्रोन पाठवून त्याच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला गेला. हा तरुण नेमका कोणत्या कारणामुळे टॉवरवर चढला हे मात्र समजू शकले नाही. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्याच्या मागणीसाठी स्थानिक भूमिपुत्रांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. कल्याण डोंबिवली भागात मशाल मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव द्या अशी आग्रही मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान 16 ऑगस्टला विमानतळाचं काम बंद करू असा इशारा सुद्धा भूमिपुत्रांनी दिला. भंडारा जिल्ह्यातील गोबरवाही ते पवणारखारी रस्त्यालगत असलेल्या झाडावर 2 बिबट्या चढल्याचं आढळून आलं. तिथून जात असलेल्या काही नागरिकांना हे बिबट्या दिसले. त्यानंतर त्यांनी या बिबट्यांना झाडावर चढताना आणि उतरतानाची दृश्य मोबाईलमध्ये चित्रित केली. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतो. विरारमध्ये एका जन्मदात्या आईनंच 2 वर्षांच्या पोटच्या मुलीला मारहाण करत तिची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. त्या प्रकरणी विरार पोलिसांनी हत्येचा गुन्हा नोंदवत आरोपी आईला अटक केली आहे. विरार पूर्वेच्या फुलपाडा इथल्या पारिजात अपार्टमेंटमध्ये ही घटना घडली. पतीसोबतच्या भांडणामुळे आईने मुलीला बेदम मारहाण केली आणि त्यातच या चिमुकलीचा मृत्यू झाला. कल्याणमधील आधारवाडी कारागृहातल्या कैद्यांच्या बराकीमध्ये मोबाईलसह काही आक्षेपार्ह वस्तू आढळल्यामुळे खळबळ उडाली. 7 नंबरच्या खोलीमध्ये मोबाईल, इलेक्ट्रिक वायर, सर्किट बोर्ड, टाचण्या आणि एमसील यासारख्या वस्तू सापडल्या. या प्रकरणी खडकपाडा पोलीस ठाण्यात जेल प्रशासनानं गुन्हा दाखल केला. शौचालयात पाण्याच्या ड्रममध्ये ठेवलेल्या लोणच्याच्या भांड्यामध्ये या सगळ्या वस्तू आढळून आल्या. चोर समजून सहाय्यक पोलीस निरीक्षकांसह 4 जणांना मारहाण केल्याची घटना जामखेड तालुक्यातील आरणगाव इथे घडली. कोंबडी खरेदीला आलेले असताना ग्रामस्थांना संशय आल्यामुळे चोर समजून गाडीवर दगडफेक करून त्यांना मारहाण करण्यात आली. बुलढाणा इथल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कांबळे हे नातेवाईकांकडे आलेले असताना हा सगळा प्रकार घडला. जामखेड पोलीस ठाण्यात या प्रकरणी 25 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. युवा स्वाभिमान पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्ष राजलक्ष्मी पिल्ले यांनी नवऱ्याबरोबर पोलीस आयुक्त कार्यालयात आत्मदहनाचा प्रयत्न केला.
श्रमिक सेनेचे अजय बागुल यांचं नाव घेऊन त्यांनी हा आत्मदहनाचा प्रयत्न केला. अंबड पोलीस स्टेशन आणि इंदिरानगर पोलीस या ठिकाणी तक्रार करून देखील न्याय मिळाला नाही म्हणून राजलक्ष्मी पिल्ले यांनी नवऱ्यासह अंगावर पेट्रोल ओतून घेतलं. सोलापुरातल्या हत्तूर गावाजवळ कलवरी ऑर्केस्ट्रा बारवर विजापुरी नाका पोलिसांनी धाड टाकली. यावेळी 10 आरोपींना अटक करण्यात आली तर 27 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी दोघांना 1 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे तर उर्वरित संशयित आरोपींना वैयक्तिक जात मुचलक्यावर जामीन मंजूर करण्यात आला आहे. ठाण्यामध्ये घोडबंदर रोडवर विनापरवाना जाहिरातीचं चित्रीकरण स्थानिकांनी बंद पाडलं. कोविड नियमावलीचं उल्लंघन करत रस्त्यावर गाड्या लावून गर्दी करण्यात आली होती. अखेर माजीवडा मानपडा प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्त कल्पिता पिंपळे यांनी चित्रीकरणाचं सगळं साहित्य जप्त करून MRTP ची कारवाई केली. बहिणाबाईंची जात्यावरची ओळी म्हणजे